अकोट तालुक्यातील रोईखेड ते महागाव आदिवासी गावांशी 8 ते 10 गावे जोडणारा मुख्य रस्ता असून रोडचे बांधकाम चालू आहे। मात्र गेल्या 2 महिन्यापासून हे काम थंड बसत्यात आहे। तसेच या रोडवरील शिव नाल्याच्या पुलाचे काम अतिशय धीम्या व थंड गतीने सुरू आहे। तसेच या कामाकडे संबंधित अधिकारी यांचे सुद्धा दुर्लक्ष दिसत आहे। सध्या पावसाळा सुरू झाला असून रस्त्यावरून शेतकरी व नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे। तसेच या पुलाच्या कामामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी कच्चा रस्ता करण्यात आला आहे। पण या रस्त्यावर पावसाचे पाणी आल्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल साचला असून यावेळी नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे। व या रोडवरील डांबर रोड उघडून 2 महिने झाले आहेत, तरी कुठल्याच प्रकारचे डांबरचे काम केले नाही। या रोडवरील नागरिकांना व रुईखेड गावातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे। सध्या शेतीची मशागतीचे कामे जोरात चालू असून शेतकऱ्यांना या रस्त्याने ये जा करायची खूप मोठी अडचण निर्माण झाली आहे। व गावातील हा रस्ता महत्वाचा असून यातील दगड वाहनाचा टायरमुळे उडत असलेल्या धुळ्यामुळे रुईखेड येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या रोडविषयी नाराजी होत असून हा रोड केव्हा पूर्ण होते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे आणि संबंधित विभाग याकडे लक्ष देईल का असे नागरिकांचे म्हणणे आहे। कारण पावसाळा सुरू झाला असून शासनाने या रस्त्याच्या व पुलाच्या कामाची पाहणी करून लवकरच या मारणाचे काम पावसामुळे लवकरच पूर्ण करावे अशी मागणी होत आहे। कुशल भगत, लोकशासन न्यूज, अकोला।